अमरावतीमध्ये मुली बेपत्ता झाल्याचं प्रमाण वाढलेलं आहे. गेल्या काळात अमरावतीच्या ग्रामीण भागातून लव्ह जिहाद सारख्या घटना पुढे आल्यात. जानेवारी ते सप्टेंबर दरम्यान अमरावतीमधून विविध कारणांनी 128 मुली बेपत्ता झाल्या होत्या. यात 101 प्रकरणे उघडकीस झाली आहेत. अद्यापही 43 प्रकरणे प्रलंबित आहेत. अमरावतीमध्ये कायदा आणि सुव्यवस्था सुरळीत राहावी यासाठी पोलिसांनी वेळीच काळजी घ्यायला सुरुवात केली पाहिजे. धारणी आणि अचलपूर या ठिकाणी पोलिसांनी समुपदेशन रूम तयार केली आहे, ज्यामध्ये मुली कोणत्याही दबावात न येता मनसोक्तपणे पोलिसांसोबत संवाद साधतात. त्यामुळे पोलिसांना देखील सहकार्य होत आहे. येत्या काळात अशाच प्रकारचे समुपदेशन रूम जिल्ह्यात प्रत्येक ठिकाणी करण्याचा मानस पोलीस अधीक्षक अविनाश बारगड यांनी व्यक्त केला आहे. आता अशा काही घटना समोर आल्यानंतर त्या दृष्टीने पोलिसांचं काम की गुन्हे दाखल करून त्वरित तपास करून त्याच्यात तसा प्रकार असल्यास आरोपीस अटक करणं हा मेन हे. तर अशा प्रकारचे पोलिसांच्या कार्यक्षेत्रात काय त्वरित दखल घेऊन कारवाई करणं हे प्राथमिक याच्यावर आहे. या प्राथमिकतेवर आम्ही भर दिला, या प्राथमिकतेवर भर दिला आणि याप्रमाणे कारवाई आम्ही करत गेलो तर पुढचे काही प्रकार टळतील. म्हणून आम्ही प्रथमतः त्याची तात्काळ दखल घेऊन तात्काळ त्याच्यावर ॲक्ट होणं याच्यावर भर देता. सगळं म्हणजे आता त्याच्यात निघून जाण्याचं मुली घरातून निघण्या वेगळी कारण आहे, परंतु आमच्या परीने आम्ही हे प्रयत्न करू की काही दखल घेण्याचा जो विलंब काही गोष्टीत होतो कधी त्या गोष्टींना अजिबात होऊ नये, त्यामुळे हे प्रमाण कमी होण्यास निश्चित मदत होईल. आम्ही आत्ताही दखल घेतो, परंतु ॲक्शन आम्ही अधिकाधिक आमची त्या कामाप्रती फास्ट करण्याचा प्रयत्न करतो. मुलांसाठी मी रूम तयार केलेले आहेत, त्या बालस्नेही अचलपूर आणि धारणी बालस्नेही, त्याचा चांगला आपल्याला उपयोग होत आहे. तिकडचं प्रमाण आपल्याला दिसेल की थोडंसं हे झालेलं आहे कमी. बाल जे लहान मुलांसाठी आणि लहान मुलींसाठी ती केलेली आहे, त्यामुळे ते व्यवस्थित बोलतात त्या रूममध्ये. त्यांना बालस्नेही वातावरण असल्याने त्यांच्या मानसशास्त्रीय याच्यानुसार ते व्यवस्थित बोलतात, ते दबत नाहीत किंवा ते पोलीस स्टेशनचं किंवा वातावरण पाहून त्यांच्यावर परिणाम होत नाही. ते अतिशय फ्रीली बोलू शकतात, खेळू शकतात, बावडू शकतात आणि त्यांचा काय ज्यांच्याप्रती ज्या घटना झाल्या ते व्यवस्थित सांगू शकतात. स्टेशनला तर आमच्याकडं जिथं जागा उपलब्ध आहे तिथं करण्याचा आमचा मानस आहे. आमचा लोकल फंड आणि स्वयंसेवी संस्था सहाय्य आणि जागा उपलब्ध आता याच्यावरती अवलंबून आहे. अनिरुद्ध उगले, झुमान न्यूज, अमरावती.